शाळेचा गणवेश पहिल्याच दिवशी आता मिळणार आहे. वह्या पुस्तकं सुद्धा पहिल्याच दिवशी मिळणार आहेत. मुंबई महापालिकेकडून त्याप्रमाणे नियोजन करण्यात येते. निविदा प्रक्रियेला आता सुरुवात झाली आहे. मुंबई महापालिकेच्या 3,28,000 विद्यार्थ्यांना यंदा शाळेच्या पहिल्याच दिवशी 27 शालेय वस्तू आणि गणवेश मिळणार आहे आणि याबाबतची निविदा प्रक्रिया महापालिकेने यंदा लवकर राबवली आहे. त्याद्वारे शाळेच्या पहिल्याच दिवशी शालेय वस्तू उपलब्ध करण्याचं नियोजन आहे, अशी माहिती पालिकेच्या शिक्षण विभागाकडून देण्यात आली आहे. शहरामध्ये प्राथमिक, माध्यमिक आणि पूर्व प्राथमिक मिळून पालिकेच्या एकूण 1,129 शाळा आहेत आणि यामध्ये विद्यार्थी पटसंख्या 3,28,602 इतकी आहे, तर एकूण शिक्षकांची संख्या 9,048 इतकी आहे. शिक्षण हक्क कायद्यानुसार विद्यार्थ्यांना शालेय वस्तू आणि गणवेश वेळेत देणं बंधनकारक आहे. याकरता फेब्रुवारी मार्च महिन्यापासून निविदा प्रक्रिया सुरू होऊन खरेदी केलेलं साहित्य प्रत्येक शाळेमध्ये वेळेत पोहोचवण्याची सोय केली जाते.